आज या ठिकाणी संपूर्ण अमरावती तालुका सातपुली तालुका अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी तांबोरा या नावाचा जो सोयाबीन रोग आलेला आहे तांबेरा या तांबेरा रोगामुळे पूर्ण या ठिकाणी सोयाबीनच्या ज्या शेंगा आहेत त्या पोचट आहेत आणि पूर्ण पानं पिवळे झालेले आहेत अळ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत सोयाबीन पूर्णपणे शेतकऱ्याचं नष्ट झालेलं आहे अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधिकारी BDO तहसीलदार सगळ्यांच्या उपस्थितीत या शेताची पाहणी केली अनेक शेतामध्ये व्हिजिट दिल्या अत्यंत शेतकरी या संकटामध्ये सापडलेला आहे संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्याच्या सरसकट खऱ्या अर्थानं सोयाबीनची नुकसान भरपाई दिली पाहिजे या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये पंचनामे झाले पाहिजे या संदर्भात जिल्हा अधिकाऱ्यांसोबत सुद्धा मी बोललो त्यांना सुद्धा आदेश दिलेले आहेत या ठिकाणी आज तुम्ही पाहिलेलं आहे की ह्या ठिकाणी कुठेही ते पूर्ण पोचट शेंगा आणि पूर्ण सोयाबीनच्या पानावर पिवळा हा रोग आलेला आहे आणि दाणे नाही आहे आणि अळ्या सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत म्हणजे पूर्ण सोयाबीन हातातून गेलेला आहे तुरीची सुद्धा परिस्थिती कठीण आहे तूर सुद्धा आता याच परिस्थितीमध्ये आलेली आहे म्हणून या ठिकाणी कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा आणि तहसीलदारला BDO ला सगळ्यांना आदेश दिले पंचनामे करा तातडीनं ते पंचनामे करून त्याचं इस्टिमेट तयार करून सादर करा आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडनं तातडीनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे या संदर्भात सुद्धा मी मागणी करणार मागणी करत आहे कृषी अधिकारी आहे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन शेताची पाहणी केली आहे सोयाबीन पूर्ण नष्ट झालेलं आहे पूर्ण त्याच्या शेंगा पोचट झालेल्या आहे हा जो खऱ्या अर्थानं तांब्या नावाचा रोग जो आलेला आहे तुळे झाल्या पूर्ण झाडं एकही सोयाबीनचं पीक हे शेतकऱ्याच्या हातात लागणार नाही आहे या नुकसान भरपाई संदर्भात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना माझी मागणी आहे की तातडीनं यांचे पंचनामे करा आणि संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तातडीची द्या या संदर्भात मी शेतकऱ्याच्या शेतामध्ये राहून पाहणी करून या माध्यमातून आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना मागणी करत आहे.